आता नातं पती आणि पत्नीचं सप्तपदीची 7 पावलं चालून नव्या संसाराची वाट सुरू होते. या वाटेनं चालताना माथ्यावर शीतल सावली असेल की तळपत ऊन, वाटेत थंडगार पाण्याची विहीर की रखरखीत माठ, हे कुठे सुरुवातीला माहीत असतं. संसार रथाची दोन्ही चाकं नेहमीच एकसारखी असतील असं नाही ना. एखादा चाक कधी अचानक बाजूला होईल हे सांगता येत नाही. अशा परिस्थितीत काही रथ पांगळे होतात, काही बंद पडतात, तर काही खडखडाट करीत सुद्धा चालत राहतात. ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांनी सहजीवनाचे आदर्श त्या काळात पेरले. त्यांचा घनदाट वृक्ष तो समाजात खूप ठिकाणी डवरलाय. त्याच्या सावलीखाली अनेक जोडपी आज विसावलीत, सुखावलीत. कितना खूबसूरत है हम दोनों का रिश्ता, कितना खूबसूरत है हम दोनों का रिश्ता, ना उसने कभी बांधा ना मैंने कभी छोड़ा. इकडून ऐकलं का पासून अहो आणि आता तर अहो पासून यापर्यंत मजल मारली आम्ही. अशा वेळी संजूताईंची ही प्रगल्भ सहजीवनाची कृतज्ञ कविता आपल्याला नक्कीच आवडेल. ऐकूया. कुठूनही लिहावं अशी वही मला दिलीस, कुठूनही लिहावं अशी वही मला दिलीस, आतून दार उघडे अशीच खोली मला दिलीस. माझ्या खिडकीच्या तावदानातून दिसणाऱ्या सूर्याला सूर्य म्हणू दिलंस, माझ्या खिडकीच्या तावदानातून दिसणाऱ्या सूर्याला सूर्य म्हणू दिलंस, आणि माझ्या अडगळीच्या खोलीत चुकूनही नाही डोकावलंस. आता माझ्यासारखं कागदाच्या होडीत बसून तरंगता येत नाही तुला, माझ्यासारखं कागदाच्या होडीत बसून तरंगता येत नाही तुला. पण त्या होडीवर छत्री धरून पावसातून धावतोस हेही कळतेच ना मला, हेही कळतेच मला. अजूनही एक ती कविता ऐकवा ना. वटपौर्णिमेची. जेव्हा सहजीवन असतं तेव्हा बरोबर राहण्याला खरं महत्व असतं. मग रीतिरिवाज, जुन्या परंपरा तुम्ही किती पाळता, कशा पाळता याला महत्व नसतं. वटपौर्णिमा, वटपौर्णिमा पती पत्नीला म्हणतो आहे. आधी मी वाचली ती माझी कविता होती, आता माझ्या नवऱ्याची कविता. मैत्रिणीसारखी सहज धज, मैत्रिणींसारखी सहज धज. तुम्ही पाहता वटपौर्णिमेला फॅशन परेड असते, नव्या नव्या पद्धतीचे ब्लाऊज बिऊज घालून. मैत्रिणीसारखी सहज धज, नव्या पैठणीची घडी मोड, नाजूक कलाकुसरीचे दागिने घाल अंगभर. पण आरशात बघशील स्वतःकडे ती तुझ्या नजरेने, तुझ्यासाठी, माझ्या नाही. दुसऱ्यासाठी सजवणं हा अपमानच तुझ्या आभूषणांसाठी. असणं सिद्ध केल्यावर दिसणं सिद्ध करायचा हा आटापिटा कशासाठी. असणं सिद्ध केल्यावर दिसणं सिद्ध करण्याचा हा आटापिटा कशासाठी. गळ्याला काचणाऱ्या, बोटांना रुतणाऱ्या, कानांना टोचणाऱ्या या दागिन्यांपेक्षा, आता बघा ना इतकं टोचतंय मला, गळ्याला काचणाऱ्या, बोटांना रुतणाऱ्या, कानांना टोचणाऱ्या या दागिन्यांपेक्षा तुला मला सुखावणारे किती दागिने आहेत ना आपल्यापाशी. चढावर धीर देणारा तुझा धीर, उतारावर थोपवणारा माझा संयम, होडी बुडत असताना आलटून पालटून मारलेल्या
वल्ह्यातली इच्छाशक्ती माझ्या आधी तुला वाचवण्याची माझी असोशी, तुझ्यापेक्षा माझ्या उपाशी पोटानं तुझी कासावीशी. जिव्हाळ्याच्या एकाच विहिरीत सापडणारे किती किती अस्सल मोती. वडाच्या फेऱ्यांपेक्षा घाल मला बाहूंची मिठी. वडाच्या फेऱ्यांपेक्षा घाल मला बाहूंची मिठी आणि माझा विळखा तुझ्या कमरेभोवती. पुढचं वाक्य आहे का? सवाष्ण म्हणजे सवे असणं. सवाष्ण असणं म्हणजे सवे असणं. मध होऊन दुधात मिसळणं, साखर होऊन नाही. अर्थ लक्षात घ्यायचा. मध गोडी देते दुधाला, पण मधाचं अस्तित्व राखून. तेव्हा सवाष्ण म्हणजे सवे असणं, मध होऊन दुधात विरघळणं. 7 जन्म पाहिलेत कोणी, 7 जन्म पाहिलेत कोणी, साथ निभावण्याची शपथ घेऊन. माझ्यासाठी तू धागा, मी तुझ्यात गुरफटून घेऊ. तू आधाराचा पार बांध माझ्या भोवती, तू आधाराचा पार बांध माझ्या भोवती. पारंबी होऊन मी झेपावेन तुझ्यासाठी. अंगण असेल माझ्या आरसपाणी हृदयाचे, अंगण असेल तुझ्या आरसपाणी हृदयाचे. पौर्णिमा होऊन मी बरसेन तिथेच, पौर्णिमा होऊन मी बरसेन तिथेच. अवतीभोवती बरसेन तिथेच अवतीभोवती. मला हे टाळ्या वाजवल्याशिवाय रामवलं नाही. म्हणजे काय निवेदिकेने टाळ्या वाजू नये असा काही नियम मला अशी मोठ्याने द्यावीशी वाटली. हा जरा खूपच जिव्हाळ्याचा विषय आहे.